नमस्कार मंडळी. परत किचनमध्ये मी स्नेहा पुन्हा एकदा आपलं तुमचं स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे गोकुळ अष्टमीला लागणारी शेगलाची भाजी. आणि शेगलाची भाजी नुसती गोकुळ अष्टमीला नाही, हा गौरीलाही करतात आणि तिची विशिष्ट चव येते. गौरी आणि गोकुळ अष्टमी ह्या दोन दिवशी तिला जी चव येते ती अगदी खोबऱ्यासारखी अशी भाजी खावी लागते. लोक ना आम्ही गौरी सोडून आलो की पहिले ती प्रसाद म्हणून नाही अशी पोटभर खाण्यासाठी मागतो. अशी ही शेगलाची भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. शेगलाची भाजी आपण बाजारातून आणली की धुवायची नाही, धुतली की ती मोडायला जमत नाही. ती मी तुम्हाला दाखवणार आहे कशी मोडून कशी धुवायची. ती चिरायची पण आहे ती आपल्याला. काही लोक अशीच पानं पानं घेऊन चिरत नाही, हळद घालतात आणि गाळून टाकतात, कारण ह्याच्यात एक आळूपणा असतो. आम्ही नाही करत तसं, मला माझ्या सासूने अशी शिकवली आहे. डायरेक्ट चिरायची आणि पाण्यात टाकायची. कढीपत्त्याप्रमाणे ही पानं अशी ओढायची असतात, सहजसर ओढली जातात. आणल्या आणल्या ओढून ठेवली तर बरी पडते, नंतर ती आपोआप पानं गळत जातात आणि भाजी पिकते. ती गोल अशी करून घ्यायची आपल्याला, घट्ट चिरून आणि मग ती चिरायला घ्यायची. मुठीमध्ये घट्ट धरायची आणि अशी बारीक चिरायची. काही लोक चिरत नाहीत, नुसती पानं पानं घेऊन उकडून करतात. आम्ही भाजी चिरतो. बाकीच्या पालेभाज्यासारखी नसते ही भाजी, ही पानंच असल्यामुळे आपण जरा मूठ घट्ट आवळून धरायची आणि चिरायची हात सांभाळून. अशी भाजी चिरून झालेली आहे. आता मी हिला पाण्यात टाकणार आहे धुवायण्यासाठी. जास्त पाणी घ्यायचं आणि धुवायची, पण ही अर्धा तास मी पाण्यात ठेवणार आहे जेणेकरून हिचे जे देठ आहेत ते खाली बसायला पाहिजेत आपले. असे हे देठ आहेत, हे आपल्या दाताला लागतात, अडकतात खातेवेळी. ही भाजी आपण अर्धा तास नितळ ठेवलेली अशी, ही आता खालून असा हात घालायचा आहे आणि पूर्ण अशी भाजी अशी वर घ्यायची आहे आणि ह्या चाळणीत काढायची आपल्याला. भाजी अशी वरवरचीच घ्यायची आहे. खालपर्यंत हात घातला तर देठ खाली बसलेले असतात ते वर येतात, म्हणून आपण वरचीच घ्यायची ही भाजी. बघा अशी खाली देठ बसलेले आहेत आणि अशी ती गाळून हाताने वरच्यावर घ्यायची आहे. एक वाटी जुडीला एक वाटी खोबरं लागतं आपल्याला. दोन कांदे एक वाटी खोबरं. खोबरं जास्त टाकल्याने भाजीला चांगली खोबऱ्यासारखी चव येते. माझं एक वाटी खोबरं किसून झालं आहे. आता मी दोन कांदे घेते. कांद्याचे दोन भाग करून मधोमध असे मी पाण्यात टाकलेले आहेत, आपल्याला झोंबत नाहीत असे. आणि मिरच्याही त्या पाण्यात मी धुवून घेतलेल्या आहेत. मिरचीचे देठ काढून मी अशी मिरची मधोमध चिरणार आहे. ही मिरची जरा हिरवी तिखट असते, आम्हाला तशी भाजी तिखटच आवडते. मी अशी मध्ये चिरते मिरची. पण हे दोन कांदे चिरून घेते बारीक असे. उभा घ्यायचा, उभे मध्ये मध्ये चिरा पाडायचा सगळ्या बाजूने. आणि मग असा आडवा घेऊन कापत जायचा. छान बारीक कांदा कापला जातो. फक्त पकडते की घट्ट पकडायची. मस्त बारीक कांदा चिरला जातो. मोडून दाखवली तुम्हाला, चिरून दाखवली का आणि तळत ठेवली का देठ ते खाली बसले हे तुम्हाला मी दाखवलं. दोन कांदेही चिरून घेतले. पण ही गोकुळ अष्टमीला आणि गौरीला हिची जी विशिष्ट चव येते आमच्या कोकण साईडला तर ही लागतेच लागते. तशीच आम्ही ही गोकुळ अष्टमीला उपास सोडतो, 12 वाजता ही करतोच करतो भाजी आणि गौरी विसर्जनाला सुद्धा करतो. आता मी कशा पद्धतीने करायची ती मी भाजी या परब किचनमध्ये तुम्हाला दाखवते. गॅस पेटवते आहे मी, त्याच्यावर आता मी ही कढई ठेवते. गॅस जरा मोठीच ठेवली आहे कढई तापण्यासाठी. नंतर आपण बारीक करायची. कढई तापायला आली की आपण हे तेल टाकतो आहे. ह्या भाजीला थोडंसं खोबरे तेल टाकलं ना 2-3 चमचे की विशिष्ट चव येते. मी टाकते. मी आता हे खोबरेल तेलच घेतलेलं आहे. तेल आपलं तापलं आहे. आता मी मिरची टाकते. मिरची जरा तळतळली की त्याच्यावर लागलीच कांदा टाकते मी. दोन कांदे घेतलेले आहेत आपण मिडियम साईजचे. एक जुडीला तेवढे पुरे होतात. छान असे परतून घ्यायचे तेलात मिरची आणि कांदा. जास्त लालसर नाही करायचं आहे. जर असा पिवळा असा वाटला की आपल्या भाजी टाकायला घ्यायची त्याच्यामध्ये, नंतर तो शिजतो भाजीमध्ये. होत आला आहे आता हा पिवळा. हा आता ह्याच्यात मी गळत ठेवलेली भाजी आहे शेगलाची, ती मी घालणार आहे. मिसळली आहे भाजी, आता आपण मी घालतो आहे. आज जरा मंद करायची आणि भाजी चांगली ढवळून घ्यायची. कांदा आणि भाजी एकीकडे झाली पाहिजे. ह्याच्यात एक सांगायचं म्हणजे महत्त्वाचं, ह्या भाजीवर झाकण ठेवू नये. काही सगळ्या भाज्या आपण शिजण्यासाठी ह्याच्यावर झाकण ठेवतो,
शेगलाच्या भाजीवर झाकण ठेवू नये, कारण तिची चव एक आडूक अशी लागते, म्हणून झाकण ठेवू नये. कांदा आणि भाजी चांगली एकजीव झालेली आहे आणि थोडा वेळच लागतो हिला शिजायला, 5-10 मिनिटं, जास्तीत जास्त 5 मिनिटं. आज थोडी मंद करते आहे मी, जेणेकरून भाजी आपली शिजेल. भाजी आपली झालेली आहे, मी आता शेवटला हे खोबरं टाकते जे एक वाटी आपण किसून घेतलेलं, चांगलं ते परतून घ्यायचं आहे भाजीमध्ये आपल्याला. खोबरं टाकल्यामुळे भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे आणि भाजी शिजली की छानच असा सुगंध सुटतो. माझ्याकडे सुटलाय, तुम्ही गेल्यावर तुमच्याकडेही सुटेल. मस्त असा सुगंध आलाय शेगलाच्या भाजीचा, कधी खाव आणि कधी नाही असं झालंय. आता शेवटला मी मीठ टाकते याच्यामध्ये. मीठ टाकल्यावर पुन्हा एकदा आपण ढवळतोय. अशी ही गरम गरम भाजी आता आपण गोकुळाष्टमीच्या उपासासाठी सोडण्यासाठी खाऊ शकतो. अशी रोजही करू शकतो ही भाजी, पण म्हणतात गोकुळाष्टमीला आणि गौरीच्या दिवशीला एक विशिष्ट चव असते.